शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण मस्त झणझणीत असं गावाकडच्या पद्धतीचा चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, करायला पटकन होते आणि त्यासोबतच चवीला जबरदस्त लागते। तर हा झणझणीत असा चिकनचा रस्सा कसा बनवायचा चला तर पाहूयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्यातच घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा। तर इथे एक मोठा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे। कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो थोडासा भाजला गेलेला आहे, म्हणजे मऊ पडलेला आहे आणि रंग थोडासा बदललेला आहे कांद्याचा। आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ठेचलेलं आलं आणि लसूण। तर इथे मी लसणाच्या एक 10-12 पाकळ्या आणि आल्याचा 1 ते 1.5 इंचाचा तुकडा ठेचून घातलेला आहे। आता हे सुद्धा आपण ह्या कांद्यासोबत परतून घेणार आहोत। आता आपला कांदा लसूण हे व्यवस्थित परतलं गेलेलं आहे। ह्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत। तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते घालत आहे। आता हे टोमॅटो सुद्धा आपल्याला हे सोबत परतून घ्यायचं आहे। टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतायचं आहे आणि टोमॅटो लवकर शिजलं जावं म्हणून ह्यात मी थोडंसं मीठ घालत आहे, म्हणजे टोमॅटो जे आहे ते लवकर शिजलं जाईल। तर टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हळद, पाव चमचा इतकी हळद मिक्स करून घेऊयात आणि ह्यातच घालायचं आहे चिकन। तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तर ते घालत आहे। सोबतच मीठ। आता हे मिक्स करून घेऊयात। इथे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत। ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही घालणार, तर वाफेवरच आपल्याला हे चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे। तर झाकण ठेवून गॅस जो आहे तो आपण मध्यम करूयात आणि मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिटं आपण हे असं शिजून देऊयात। मधून मधून चेक करायचं आहे। इथे साधारणपणे 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत। आता आपण चिकन चेक करूयात। तुम्ही बघू शकता त्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे। आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण हे चिकनचंच पाणी सुटलेलं आहे। आणि चिकन शिजलंय का बघूयात। तर आपलं चिकन जे आहे ते 80% इतकं शिजलेलं आहे। आता हे आपल्याला इतकंच सध्या शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण पुढे हे अजून उकळवणार आहोत त्यावेळी ते शिजून जाईल। आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये ही फुटाण्याच्या डाळीची पावडर आणि तिळाची पावडर आहे, म्हणजे 1 चमचा तीळ, भाजलेले तीळ घेतले होते आणि 1.5 चमचा इतकी फुटाण्याची डाळ घेतली होती, तर ते मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। तर ही जी पावडर आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत। हे मिक्स करून घेऊयात। आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा लसूण मसाला। तर इथे मी कांदा लसूण मसाला घालते, एक 3 चमचे इतका कांदा लसूण मसाला घालते। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। ह्याच्या जागी जर तुमच्याकडे काळा मसाला असेल तो वापरला तरीही चालेल, किंवा हे दोन्हीही नसतील तर तुम्ही जो रेग्युलर मसाला वापरत असाल तो वापरला तरीही चालेल। आणि त्यासोबतच अर्धा चमचा इतका गरम मसाला घालत आहे। हे मिक्स करून घेऊयात आपण। आणि आता तुम्ही बघू शकता हे घट्ट झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी। आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या प्रमाणात ह्याच्यात पाणी घालायचं आहे। तर मी इथे 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे। तुम्हाला जर कमी ग्रेव्ही हवी असेल कमी घातलं तरीही चालेल, जास्त हवी असेल तर जास्त पाणी घातलं तरीही चालेल। आता ह्याला एक उकळी येऊन देऊयात आपण। तर इथे आपल्या चिकनला उकळी आलेली आहे पाणी घातल्यानंतर। आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालणार आहोत। तर इथे हे वाटण करून घेतलेलं आहे। तर एक कांदा मध्यम आकाराचा आणि एक खोबऱ्याचा तुकडा
हे मी दोन्ही भाजून घेतलं आणि नंतर त्याचे असे हे वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये लसूण वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर आता हे जे वाटण आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यावर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटाची वाफ काढायची आहे. म्हणजे काय होईल की आपले सगळे मसाले त्या चिकनला व्यवस्थित लागतील आणि आपलं चिकन जे थोडंफार शिजायचं राहिलेलं आहे ते पण शिजून होईल. तर एक 3 ते 4 मिनटाची वाफ काढून घेऊयात. 3 ते 4 मिनटं मस्त अशी आपण हे झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण चेक करूयात. तर इथे पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि इतपत असं मी घट्ट ठेवलेलं आहे. आता तुम्हाला जर जास्त घट्ट हवं असेल तर जास्त घट्ट ठेवलं तरी चालेल, पाणी कमी घालायचं आणि पातळ हवं असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आणि आपलं चिकनही शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, चिकन हे व्यवस्थितपणे शिजलेलं आहे आणि आपले हे चिकन जे आहे ते बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण घालणार आहोत ह्याच्यावर कोथिंबीर. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे मी गॅस बंद करते आणि डिशमध्ये काढून घेते. तर इथे हे आपलं मस्त असं झणझणीत चिकन जे आहे ते बनवून तयार आहे. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आहे पण चवीला जबरदस्त लागतं. म्हणजे हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. जबरदस्त लागतं. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी चिकन बनवून पाहिलं नसेल तर नक्की बनवा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.